चली शहर के आर पार, तुम जानो मैं ना मानू हार. चली हवा चली शहर के आर पार, तुम जानो मैं ना मानू हार. हेलो भैया, कहाँ जा रहे हो? बॉब द बिल्डर म्हणून एक कार्टून असतं, 2D ॲनिमेशन आहे. त्याच्यामध्ये सिमेंट मिक्सर असते डीझी नावाची. ती सारखी हसत असते आणि ती असं म्हणते, बॉब, रोनिया मको है. निंजा हातोडी आवडतो का? निंजा कसा म्हणतो? डिंग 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 डिंग, मुझे यहाँ आकर बहुत अच्छा लग रहा है. डिंग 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 डिंग. डोरेमॉन काय म्हणतो माहिती का? नोबिता, तुमने आज अपना होमवर्क किया या नहीं? अगर तुमने ये होमवर्क नहीं किया तो मैं तुम्हें ये गैजेट नहीं दे सकता. तर या डोरेमॉनचा मित्र असतो शिनचॅन. जरा जोर से ताली तो बजाओ. किको आंटी, कहाँ जा रहे हो? हे झालं कार्टूनसाठी. जेव्हा आम्ही डिस्कवरी किंवा नॅशनल जिओग्राफिक सारख्या चॅनलसाठी डब करतो तेव्हा वेगळ्या आवाजात बोलायला लागतं, जे असं असतं. 1900 से 1927 तक शिकारियों ने लाखों कोला बैस को उनकी खाल के लिए मार डाला. उनका ये कहना है हम कोलास के जितने करीब जाएंगे उतनी उनकी रक्षा करना चाहेंगे. तर आमची ही जी स्पृहा आहे आणि हा जो शशांक आहे त्यांची पॉप्युलॅरिटी इतकी जास्त आहे की त्यांना सारखे फोन येत असतात. मग त्यांचा फोन मी घेते आणि मग मी म्हणते, द सबस्क्रायबर यू हॅव कॉल्ड इज करंटली अनअवेलेबल, प्लीज ट्राय अगेन लेटर. पुणा स्टेशनवर तुम्ही माझा आवाज ऐकू शकता. त्याला IVRS इंटरॅक्टिव्ह व्हॉइस रिस्पॉन्स सर्व्हिसेस असं म्हणतात. तो असा आहे, 1027 up Indrayani Express will arrive at platform number 1.